आमदार वैभव नाईक हे व्यावसायिकांना, अधिकाऱ्यांना, वेगवेगळ्या घटकांना फोन करून कारखाने बंद करून टाकीन अशा धमक्या देत आहेत. जो सहकार्य करणार नाही त्याला संपवून टाकायच्या धमक्या दिल्या जात आहेत. 20 तारीखपर्यंत हे सहन करा असं ट्विट निलेश राणेंनी करत वैभव नाईकांविरोधात आरोप केलाय. निलेश राणेंनी एक्स अकाउंटवर पोस्ट करत ते म्हणाले, मी तमाम कुडाळ मालवण वासियांना हात जोडून विनंती करतो. मला खात्री आहे आमदार वैभव नाईकांनी आपल्याला फोन करून त्रास द्यायला सुरुवात केली आहे, पण आपण फक्त 20 नोव्हेंबर 2024 पर्यंत सहन करा. नंतर कधीच आपल्याला कसलाही त्रास मी होऊ देणार नाही. व्यावसायिकांना, अधिकाऱ्यांना आणि वेगवेगळ्या घटकांना फोन करून मला भेटून जा, नाहीतर मी बघून घेईन. हे सध्या उपक्रम नाईक यांचे सुरू आहे. कारखाने बंद करून टाकेन अशी धमकी दिली जाते. जो सहकार्य करणार नाही त्याला संपवून टाकायच्या धमक्या दिल्या जात आहेत. म्हणून मी अगोदर म्हणालो फक्त 20 तारीखपर्यंत सहन करा असं निलेश राणे म्हणाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.